नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि तुम्ही बघत आहात नॅचरल और मॅनमेड सिनेरीज ब्लॉग। तर मित्रांनो, आज आपण निसर्गाच्या सानिध्यात जाणार आहोत। मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल आज सध्या पावसाचा दिवस चालू आहे आणि पावसाचं वातावरण मित्रांनो तुम्ही बघत असाल। रस्त्याच्या दोन्ही बाजूला कसं हिरवगार गच्च असं निसर्गरम्य वातावरण मित्रांनो आणि वरती ढगाळ वातावरण आहे पावसाचं मित्रांनो। व्ह्यू वाटत आहे मला आणि पाऊस चालूच होतो मित्रांनो। आता बस काही थोडा वेळ झाला मित्रांनो, पाऊस थांबला आणि आम्ही जस्ट निघालो आता। तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो। तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आजचा हा ब्लॉग जर आवडला तर लाईक नक्की करून टाका मित्रांनो। मी मित्रांनो लाईकचं टार्गेट ठेवला मित्रांनो, जवळपास 150च आहे, सगळ्यात कमी ठेवला टार्गेट मित्रांनो। तुम्हाला टार्गेट कंप्लीट करण्यासाठी सपोर्ट करा मित्रांनो। तुम्ही लाईक करून टाका जर तुम्ही आता व्हिडिओ हा वॉच करत असेल तर। चला तर मित्रांनो, कंटिन्यू तुम्ही हा ब्लॉग बघत राहा।